विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल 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 पहावा विठ्ठल तुलसी हर गया कासे पीतांबर आवडे निरंतर जेच धायन आवडे निरंतर जेच धायन तुलसी हर गया कासे पीतांबर तुलसी हर हर हरि तुलसी हर गला कासे पीतांबर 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 तुलसी हर कासे पीतांबर पीतांबर तुलसी हर गला
ಹರಿ ತುಳಸಿ ಹರ ಗಣ ಬಾಲಕಾ ಸಾರಿ
हरि हरि बाण काते सारे माता जानुनी पाउल खारी माता जानुनी पाउल खारी माता जानुनी पाय खारी माता जानुनी पाय हॅलो बाथरूम इको काढून टाका आवाज घुमू देऊ नको सरळ आवाज आहे. हॅलो हर भकात साठी
प्रभु रामचंद्र भगवान की जय गोपाल कृष्ण भगवान की जय उमापति महादेव की बोल रे भाई सब संत की जय Oh
श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारोनी आता अर्भकाचे साठी पंते हाती धरिली पाटी तैसे संत जगे क्रिया करुनी दाविती अंगी प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भवत भक्त संत सम्राट महाराष्ट्र भूषण श्री जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा महत्त्वाचा उत्कृष्ट चार चरणाचा अभंग निवडलेला आहे. या चार चरणापैकी तीन चरणातून दृष्टांतांनी सांगतात संत स्वतः सन्मार्ग आचरणात आणतात समाजासमोर मांडतात आणि समाजाला सन्मार्गाला लावतात. अखिल कोटी ब्रह्मांड नायक षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवान श्री परमात्माच्या कृपेन साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने चालत असणारा अखंड हरिनाम सप्ताह आधुनिक स्त्रीची आध्यात्मिक जागृती असा हा अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये मला रेणुकाताई जाधव यांनी मला कीर्तनाची सेवा दिली त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. विठ्ठला मार्गदर्शन करण्यासारखे दुसरे पुण्य नाही जो योग्य रस्ता दाखवतो त्याचे अमृत उपकार होतात असे महाराज एके ठिकाणी सांगतात. वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार होती उपकार गणित. एखादा जर आंधळा खड्ड्यात पडत असेल तर आपण त्याला योग्य रस्ता योग्य स्थळी नेऊन सोडावे. आंधळा अंधकोपी पडला देखण्याने लावावे सत्पंथा अशा मार्गदर्शन करणाऱ्या मध्ये दोन तीन प्रकार दिसून येतात. पहिला कनिष्ठ दुसरा मध्यम तिसरा उत्तम. याला विचारले की आळंदीकडे कोणता रस्ता जातो तर तो म्हणतो किंवा एवढ्याच करता मी तुबरवला आहे का मला विचारू नका. म्हणजे जो फुकट तो शब्द बोलायला तयार नाही तो काय मार्ग दाखवणार सोडूनच द्याची गोष्ट याला कनिष्ठ म्हणावे. आता दुसरा पाऊ याला विचारले की पंढरपूरला कोणता रस्ता जातो तर तो गृहस्थ जागेवर राहून मार्गदर्शन करतो. हा वरच्या वर्गापेक्षा जरा बरा आहे पण त्याचे मार्ग दाखवणे खांबाप्रमाणेच आहे. चौकातील खांब जसे चारही दिशेचे मार्ग दाखवतो तो जागेवरच सांगतो. तो काहीही केले तरी तुमच्या बरोबर येत नाही. आता तिसरा पाऊ याला जर नुसता रस्ता विचारला तर तो नुसता रस्ता सांगत नाही तर तो योग्य रस्ता योग्य स्थळी नेऊन सोडवतो. चुकल्याला मनुष्याला जर असा वाटाडा भेटला तर त्याचे केवढे उपकार म्हणावे. पहिला चुकलेला कोण, दुसरा योग्य रस्त्याने जाणारा कोण, तिसरा मुक्कामाला गेलेला कोण हे आपण पाहूया. चुकलेला तो जीव आहे शास्त्रीय भाषेत बंद म्हणतात. जीव हा वासना बंद आहे त्याला मागचे पुढचे काहीही समजत नाही. Hey!
ऐकायला पाच पांडव ते तसं नाही भरपूर समज आहे मांडवा तर आहेच पण मांडवाच्या बाहेर पण आहे आम्ही एके गावी कीर्तनाला गेलो कीर्तन झाल्यानंतर 5 मिनिटाच्या आत मंडप मोकळा झाला पण तिथे 5-6 जण आली अशी बोल बसली आम्हाला वाटलं सप्तेचे कार्यकर्ते असतील पण त्यांनी 52 पाने गाता बाहेर काढला आणि पिसून पानं वाटायला सुरुवात केली घेतली लावली टाकली घेतली लावली टाकली तसेच तिथे एक विनयकरी बाबा होते त्यांनी राम कृष्णारी राम कृष्णारी राम कृष्णारी म्हणावं की नाही तर ते डाव खेळणाऱ्याच्या मागे उभा टाकून त्याला म्हणतात गुला टाक गुल्या विठ्ठला विठ्ठला महिमा वर्णन करणं आवरणी आहे वाणितीत आहे शब्दांच्या पलीकडचा आहे समुद्रासारख्या पात्रामध्ये काळा पर्वत खालून शाई केली लेखणी म्हणून कल्पतरूची शाखा घेतली कागद म्हणून पृथ्वी घेतली जरी सरळका साक्षा सरस्वती जरी घेत बसली तरी संत गुणांचा पार लागणार नाही तेथे माझ्यासारख्या पामाराने काय वर्णन करावा माझा पामरा हे काय क्षणामध्ये स्त्रीचा पुरुष केला जीही निमिष मात्रे देह पालटिला स्त्रीचा तो केला पुरुष उभा ही ज्ञानेश्वर महाराजांची कर्तुम शक्ती आहे रेड्या मुखी वेद बोलविला गर्व दुजांचा हरविला शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा ही ज्ञानेश्वर महाराजांची अकर्तुम शक्ती आहे चालविली जडा भिंती हरली सांगयाची भ्रांती मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा ही ज्ञानेश्वर महाराजांची अन्यथा कर्तुम शक्ती आहे असे ज्ञानाला फुटलेले हातपाय ज्ञानोबा राय आणि भक्तीला फुटलेले हातपाय नामदेव राय ज्ञानोबा राय विवेकाचे सागर आहेत ज्ञानाचे भंडार आहेत विवेक सखा माझा ज्ञान
ज्ञानेश्वरा असे ज्ञानाला फुटलेले हातपाय ज्ञानोबा राय आणि भक्तीला फुटलेले हातपाय नामदेवराय आहेत. नामदेवराय 6 वर्षाचे असताना नामदेवरायला म्हणाले आजपासून मी नैवेद्य नेणार. आईला हे त्यांचं कौतुक वाटलं आणि आईने नैवेद्य तयार करून नामा बरोबर दिला. नामदेवरायानं नैवेद्य घेऊन मंदिरात गेले. त्यानं देवापुढं नैवेद्य ठेवला. बराच वेळ झाला, देव काय आलेच नाही. आता देव येतील मग येतील, पण बराच वेळ झाला, देव काय आलेच नाही. काय करावं ते समजेना. शेवटी तो देवाला म्हणला, देवा नैवेद्य आणला आहे, केव्हा खायला येणार? लवकर ये आणि नैवेद्य खाऊन जा. देवा घरची मंडळी वाट पाहत असतील. मी एवढ्या उन्हात आलोय आणि तू नैवेद्य का खात नाहीस? हे बघ, तू जर नैवेद्य खाल्ला नाहीस तर मी डोका आपटून प्राण सोडेन. नामदेवराय खरोखर डोका आपटून घेण्यासाठी खाली वाकले. गाभाऱ्यात एकदम प्रकाशच प्रकाश दिसला. ते जहा पुंजा मूर्ती, डोईवर रत्न जडित मुकुट, अशा थाटात अवतरलेली देव नामान ठेवलेला नैवेद्य खात होते. देवान नैवेद्य खाल्ल्यावर नामा घरी आले. आई केव्हाची वाट पाहत होती. आईला नामाच्या हातातलं ताट रिकाम दिसलं. तिनं विचारलं, नामा नैवेद्य कुठं आहे? देवाचा नैवेद्य तूच खाल्लास का काय? नामा असं करू नाही, खोट बोलू नाही. आई मी खरंच सांगतो, नैवेद्य देवानच खाल्ला आहे. उद्या माझ्या बरोबर येऊन बघा, देव नैवेद्य खातो की नाही. दुसऱ्या दिवशी स्वयंपाक झाल्यावर नामा नैवेद्य घेऊन निघाला. त्यांच्या बरोबर वडील दामाशिटीही होते. त्यानं देवापुढे नैवेद्य ठेवला. बराच वेळ झाला, देव काय आलेच नाही. देवा आजही असंच करणार का? उद्यापासून मीच नैवेद्य आणणार आहे, मग तू पाशीच राहणार का? घरचे लोक माझ्यावर आळ घेतात मीच नैवेद्य खाल्ला म्हणून. आता जर तू नैवेद्य खाल्ला नाहीस तर मी डोका आपटून प्राण सोडेन. हे बोल देवांच्या हृदयाला जाऊन भिडले. पुन्हा तोच प्रकार दिव्य तेजान गाभारा उजळून गेला होता. दामाशेट्यांनी हा प्रकार दुरूनच पाहिला. रोमांचित झाले, घरीवरून गेले. बाळ आमद्यामुळे दामाशेट्यांना देव दर्शन झालं होत. बाळ आमद्याला उरी कौटवून ते भरल्या अंतकरणानं घरी गेले. म्हणून हे भक्तीला फुटलेले हातपाय नामदेवराय विठ्ठल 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 विठ्ठल. झाले ते म्हणजे पंडित गुरुवर्य माझेच गुरु आहेत, रामदास महाराज भोयर. व तसेच त्यांची मंडळी आमच्या माई व तसेच आमच्या बहिणी. आपला उदरनिर्वाह शेणाच्या गवऱ्या वेचून करत असे. जनाबाईच्या गवऱ्या विठ्ठल विठ्ठल बोलत होत्या आणि आपल्या गवऱ्या स्मशानभूमीत गेल्या तरी पण आपल्याला विठ्ठल विठ्ठल म्हणावं असं वाटत नाही. हे आपलं दुर्भाग्य. चोखोबाऱ्यांच्या हराहरातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपल्या हराची काळज झाली, तोंडात दाताचा पत्ता नाही राहिला, तरी सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणण्याऐवजी हडच फुटतोय. त्यामुळे जीवनामध्ये जन्माल्यापासून तर मरेपर्यंत जिथे जाल तिथे हडहड हडहड
हरहर ही अवस्था प्राप्त झाली. विठ्ठला विठ्ठला नवलाची गोष्ट
एक सज्जन ग्रस्त कधी कीर्तनाला न येणारा पण ही लहान मुलगी कीर्तन कशी करते हे पाहण्यासाठी कीर्तनाला आला. कीर्तन झाल्यानंतर घरी गेला, बायकोना विचारला कुठे गेला होता. तो सज्जन ग्रस्त म्हणाला, कीर्तन आला. तुम्ही उभ्या आयुष्यात मंदिरात नाही गेली आणि म्हणता कीर्तन आला, तुला खोट वाटत का? हे बघ, त्यांनी पायावर करून दाखवला. आता बाई तुम्ही नवीन खेटर कुठून आणल्या? तुमच्या तर खेटराला टाचाही नव्हत्या, पणेही नव्हत्या. तो सज्जन ग्रस्त म्हणाला, कीर्तनातून. तुमच्या जीवाला काही वाटत का? नाही. मग तुम्हाला माझ्या पायची नाही वेळ दिसली? अग तुझ्याच काय, लेकरा बास आणतो. मायारूपी हत्तीला मुडून मोक्ष रूपी मोत्याचा चारा मोक्ष रूपी राजहंसाला खाऊ घालणारे संत आहेत. संत हे सामान्य जीवाला भक्त बनवितात, देव दाखवितात. असं हे संतांचं सामर्थ्य पटवून देताना जगद्गुरु तुकोबा राय अभंगाच्या प्रति हरभकाचे साठी हरभकाचे साठी चालू असताना
गुरुजी चिंटूला म्हणाले, चिंटू तुझ्या गृहपंडातलं एकही गणित बरोबर नाही, थांब तुझ्या वडिलांना चिठ्ठी लिहितो. चिंटू म्हणत, वडिलांना नको, आजोबांना लिहा. शिक्षक म्हणतात, का रे चिंटू? चिंटू म्हणतो, कारण ती सारी गणित आजोबांनी सोडवलेली आहेत. विठ्ठला विठ्ठला, काय सांगावं? गुरुजी गाण्याला म्हणतात, गाण्या तुझी हजेरी कमी असल्यामुळे तुला परीक्षेला नाही बसता येणार. गाण्या म्हणाला, नॉट फिकीर गुरुजी, आपल्याला जरा बी घामेंडी नाही, आपण उभ्यानेच पेपर लिहू. बा काय सांगावं? मुला असे उत्तर देतात. आज गाण्याचा सायन्सचा पेपर सुरू झाला. गाण्याला प्रश्न आला, पाली कोण होती? गाण्यानं उत्तर लिहिलं, पाली एक गरीब मगर होती, कारण तिला लहानपणी बोर मिठा नाही मिळाला, त्यामुळे ती कुपोषित राहिली. विठ्ठला विठ्ठला, भूगोलाचा पेपर सुरू झाला. गाण्याला प्रश्न आला, पृथ्वी आणि चंद्रामध्ये काय संबंध आहेत? गाण्यानं उत्तर लिहिलं, भावा बहिणीचे संबंध आहेत, कारण पृथ्वीला माता म्हणतात आणि चंद्राला मामा म्हणतात. असे विद्यार्थी असल्यास नाही का गुरुजी आषाढ वारीला जायचे? गुरुजी म्हणाले, सांग बरं बाळू, दळण वळण म्हणजे काय? बाळू म्हणाला, एखादी जर मुलगी दळण घेऊन जाताना वळून पाहते, त्याला दळण वळण असे म्हणतात. विठ्ठला विठ्ठला, आई म्हणाली, बाळू लवकर आंघोळ करून घे, नाहीतर शाळा बुडेल. बाळू म्हणाला, बादली भर पाण्यात कशी शाळा बुडेल ग? आईने त्याला बादलीतच बुडून बुडून हाणलं आणि म्हणाली, अशी शाळा बुडेल. विठ्ठला विठ्ठला, आपल्याला खऱ्या विद्यार्थ्याची ओळख करून देतात. काक चष्टा बक ध्यानम श्वान निंद्रा तथैव च, अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंच लक्षणम. अभ्यास करताना कावळ्याप्रमाणे निश्चित दृष्टी असली पाहिजे, बगळ्याप्रमाणे प्रेमेवर ध्यान असलं पाहिजे, कुत्र्याप्रमाणे जागरूक असलं पाहिजे, अल्पहार असला पाहिजे. गृहत्याग करणे विद्यार्थ्याची पाच लक्षणे आहेत. शुद्ध आहार, शुद्ध धारणा शक्ती. असाच विद्यार्थी, संत कवी शास्त्रज्ञ ही मानवी जीवनातील अतुच्च शिखरे गाठू शकतो. ज्यावेळेस विद्यार्थी प्रथम वर्गामध्ये प्रवेश करतो, त्यावेळेस गुरुजी त्याच्या हातामध्ये पेन्सिल देतात, त्याचा हात आपल्या हातामध्ये धरतात, दुसऱ्या हातामध्ये पाटी धरतात आणि त्याचा श्री गणेश होतो, आ रे आईचा. अशा प्रकारे गुरुजी स्वतः क्रिया करून दाखवतात, तसे संत सुद्धा स्वतः क्रिया करून दाखवतात. अशा संतांचं सामर्थ्य पटवून देताना जगद्गुरु तुकोबा राय अभंगाच्या दुसऱ्या चरणात, तैसे संत जगी, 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 संत जगी, तैसे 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 संत जगी. Yeah.
ऐसे संत जगे ऐसे संत जगे ऐसे संत जगे तैसे क्रिया करुणी दामी ध्यान गे क्रिया करुणी दामी ध्यान गे क्रिया करुणी दामी ध्यान संता जागी क्रिया करुणी दामी ध्यान गे क्रिया करुणी दामी करतो तेते इतर सामान लोक अनुकरण करतात ए थवडील जे जे करती तया नाम धर मोठे विती तेची रानुष्टिती सामान्य सकळ सामान्य जीवाचा उद्धार करण्यासाठी संत स्वतः अवतार धारण करतात अवतार तुम्हार धरया करना अवतार तुमा धरया करने अवतार तुमा धराया करने अवतार तुमा धराया करने अवतार तुमा धरया करना अवतार तुमा धरया करना अवतार तुम धराया करण जड़ जीवा उधराया जैन जड़ जीवा उधराया जड़ जीवा उधराया जैन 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 जड़ जीवा करना अवतार तुमा धराया करना अवतार तुमा धराया करना अवतार तुमा धराया करना अवतार धारण करतात देव ते संत आहेत आणि संत तेच देव आहेत तरी सुद्धा संत हे सामान्य जीवन जगले ते केवळ आपल्या समोर आदर्श ठेवण्यासाठी संत हे सामान्य जीवन जगले हे मी सांगत नाही जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात समुद्र नदी नोहे पैगा पाषाण म्हणो नये लिंगा संत हवती जगा मानसा त्या सारखे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही ब्रह्मदेवाचे बाप आहोत आम्हाला कोणीही निर्माण केलेले नाही आम्ही स्वयंभू आहोत आयत्य आहोत स्वतंत्र आहोत दगड अनेक आहेत परंतु परिसर वेगळा आहे गाय अनेक आहेत परंतु कामधेनू वेगळी आहे गार गोट्या अनेक आहेत परंतु हिरा हा वेगळा आहे हिरा आपल्याला पाहायला मिळत नाही परंतु गार गोट्या आपण लाथाने उडवतो त्याप्रमाणे संतांचं मोठपण पटवून देताना जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणास बालकाचे तारी बालकाचे तारी बालकाचे तारी बालकाचे तारी
बालकाचे तारे बालकाचे तारे बालकाचे सारे बालकाचे तारे बालकाचे तारे बालकाचे तारे बालकाचे तारे बालकाचे तारे तैसे संत जगे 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 हाँ तैसे संत जगे तैसे संत जगे आईने
या आईने मला उपकार हा मोठा झाला जन्मदिला आईने मला उपकार हा मोठा झाला शेवट पर्यंत सांगत होता लेक माझा भला
मोठा साहेब त्याचं मोठं कौतुक त्याला. माझ्या रण्यात फोटो तुझा तू पाहून जा, माझ्या रण्यात फोटो तुझा तू पाहून जा, पण बाळा मला तुझ्या घरी घेऊ. दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला, दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला, तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. वर्षा काठी एक कपडा पुरवून पुरवून घातला, वर्षा काठी एक कपडा पुरवून पुरवून घातला, सालन घातली बापाने पण तुला शाळेमध्ये घातलं. हवं तर तू हे सगळं विसरून जा, हवं तर तू हे सगळं विसरून जा, पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. धुनी भांडी करीन मी, केर कचरा भरीन मी, पुरण पळ्या अळवण्या राग मी, नात वंडांचं दुखलं खुपलं सगळं बघेन मी. घाबरू नकोस त्याची आजी असं सांगणार नाही, घाबरू नकोस त्याची आजी असं सांगणार नाही, तुझ्या घरची काम आली म्हणून घेऊन जा, पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे बाळा प्राण कंठी आले, थकले रे डोळे बाळा प्राण कंठी आले, तुझ्या विना जगणे आता मुश्किल झाले. विसरू कशी तुला मी तुझ्यामुळे आई झाले, विसरू कशी तुला मी तुझ्यामुळे आई झाले, बाळ माझा कुलभूषण पुरखी मी का झाले. आता माझ्या थडग्यापाशी आई म्हणून जा, आता माझ्या थडग्यापाशी आई म्हणून जा, जमलंस तर तू हा वृद्ध आश्रम पाडून जा, वृद्ध आश्रम पाडून जा, वृद्ध आश्रम पाडून जा. थोडस अजून टाळ्या वाजव ना. जगामध्ये श्रीमंत कोण ज्याला आई बाप आहेत तो, जगात यशस्वी कोण ज्याला वडिलांची किंमत कळते तो, जगात महान कोण ज्याने वडिलांचे स्वप्न पूर्ण केले तो, जगात नालायक कोण ज्याने वडिलांना वृद्ध आश्रमात ठेवले त्यांना त्रास दिला तो नालायक आहे ना. उगी सतान नको घेऊ घसाला, तुझ्यासाठी जीवन जाळीले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. जगामध्ये आई वडील गुरु संत हे देव समान आहेत, अशा संतांचं सामर्थ्य पटवून देताना जगद्गुरु तुकोबर आहे अभंगाच्या शेवटच्या. तुका म्हणे नाव, तुका म्हणे नाव, तुका म्हणे नाव राम, तुका म्हणे नाव, नाव तुका म्हणे नाव, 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 तुका म्हणे नाव राम, तुका म्हणे नाव, तुका म्हणे नाव, तुका म्हणे नाव, तुका म्हणे नाव, तुका म्हणे नाव. जनासाठी उदकी ठाव, जनासाठी उदकी ठाव,
तैसे संत जागी तैसे संत जागी तैसे संत जागी तैसे संत जागी। नाव ही स्वतः महापुरा तरते जगाला ही तरते पहिले तिरीला पोचवते त्याप्रमाणे संत हे जीवाला माया नदीतून दुःखाच्या महापुरातून सुखाच्या किनारी पोचवते। सगळ्यांनीच हात वर घ्या, सगळ्यांनीच घ्या, घेतले ना त्यांनी आधी घेतले, घ्या घ्या। अरे आईजीला म्हणतात जिने पेटवीला स्वराज्याचा दिवा, आईजीला म्हणतात जिने दिला मराठ्यांना शिवा, आई आम्हाला वाटते तुम्ही पुन्हा एकदा जन्म घ्यावा, तुम्ही पुन्हा एकदा जन्म। आमच्या आया काय करतात, सकाळी मागचं पाऊल बघायला टीव्ही समोर बसल्या, संध्याकाळी पुढचं पाऊल बघूनच उठतात। कसे मुलं गुणवान शिलवान क्रांतीवीर समाजसेवक होती, विठ्ठला विठ्ठला कोणत्या जाती जन्माला आला त्याच्यावर त्याचं श्रेष्ठत्व ठरत नाही, कोणत्या पंथा जन्माला आला त्याच्यावर त्याचं श्रेष्ठत्व ठरत नाही। छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी जी माणसं गोळा केली ती एका जातीची नाही एका पंथाची नाही तर स्वराज्यासाठी लढण्याची त्यांच्या हृदयामध्ये किती हिंमत आहे ती माणसं गोळा केली। छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, माणसं ही जातीवर निवडली नाही। आताच्या समाजसेवकांनी कीर्तनकारांनी पुढाऱ्यांनी जातीचा पार बाजार मांडलाय बाजार, पण शिवाजी महाराजांजवळ जातपात नव्हती। तरुण बांधवांनी लक्ष देऊ नये का, शिवाजी म्हणून शिवाजी होत नसतो, संभाजी म्हणून संभाजी होत नसतो, लक्ष देऊ नये का। 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यशाजी, 2000 खिन्न लढवतो त्याचं नाव बाजी, जेव्हा मी माझ्या आईच्या पोटात होते तेव्हा डॉक्टरांनी चेक केलं असत आणि सांगितलं असत मुलगीच आहे, तर माझ्या आडीलांनी माझ्या हत्या केली असती तर आज मी तुमच्या समोर उभी राहिले नसते। म्हणून गर्भामध्ये मुलींची हत्या करू नका, कारण प्रत्येक कर्तृत्वान पुरुषाच्या मागे संसारिक स्त्रीचा हात असतो हेही विसरू नका। जव जर मारले गेले असत्या तर शिवाजी राजे जन्माला आले नसते, म्हणून अनंत कोटी उपकार त्या जिजाऊ माँ साहेबांची।
ज्या मुलीचे आपण हत्या करतो त्या मुलीमध्ये एखादी झाशीची राणी लक्ष्मीबाई पुण्य श्लोक आयल्या देवी असेल तर विचार करा. जो मासाहेब तुम्ही झाल्या नसत्या तर बाटल्या असत्या आमच्या मुलीबाई नसतर आईला कुंकू कापाई. जो मासाहेब तुम्ही झाल्या नसत्या तर नसते राहिले अंगणात तुळस नसते राहिले मंदिरावर कस. जो मासाहेब तुम्ही झाले नसत्या तर नसते झाले शिवाजी महाराज नसते झाले हिंदवी स्वराज्य. आई तुला अंशाला दिवा पाहिजे पण त्या दिव्यासाठी त्या पंतीला विजवू नको आई. नऊ महिवसाने झाली जग बघण्या चरणी तुम्हा सर्व साधू संतांच्या चरणी माऊलीच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर माऊली अर्थानं उजळून आलं आहे. आम्ही आतापर्यंत हिऱ्याची चमक अवघ्या हा विदर्भानं अनुभवली, ज्याला आम्ही रत्न असं म्हणून संबोधतो, नाही का, विदर्भ रत्न. त्या बहुतेक करून आपण असं पाहतो खाणीतून हिरा इकडं आणावा आणि त्याच्या प्रकाशामध्ये सर्व जगाने प्रकाशित व्हावं किंवा त्याची किंमत करावी. पण माऊली गुरुदेव महिला सेवा समितीचं भाग्य एवढं मोठं आहे, अर्ध तप झालंय, आज खाणच हा आपल्या चिखली शहरामध्ये आले. हिऱ्याची खाण हा रत्नाची खाण म्हणून एकदा जोरदार भोयर गुरुजीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. गुरुजी आम्ही खऱ्या अर्थानं आज भाग्यवान आहोत.
तुमच्या रूपाने आज प्रत्यक्षात माऊली महावैष्णव ज्ञानोबा राय या ठिकाणी आशीर्वादाच्या रूपाने आलेत म्हणून खऱ्या अर्थानं माऊली गुरुदेव महिला सेवा समिती आपली कृतज्ञ आहे. पूज्य गुरुजीचा परिचय म्हणजे भाऊचा हात आहे. आता शिष्य असा असेल तर गुरु हा पण आपली एवढी पात्रता नाही की त्यांचा हात आपण बघावा नाही का. शिष्याच्या कर्वीच आपण त्यांना अनुभवतो आहेत. गेल्या अनेक वर्षापासून माझे बंधू हरिभक्तीपरायण विनोद महाराज खंदारे विदर्भरत्न ज्यांना ही पदवी प्रदान करण्यात आलेली आहे त्यांच्या रूपाने गुरुजीची महती आपल्या समोर वाढते आहे. प्रत्यक्ष गुरुजीला पाहण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्रथम आहे म्हणून मी सर्वार्थानं गुरुजीची आभारी आहे. तसेच गुरुजीच्या सुविद्ध धर्मपत्नी त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत. माईंना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. माऊली गुरुदेव महिला सेवा समितीच्या वतीनं या दाम्पत्याचा या ठिकाणी सन्मान आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे ही चिमुकली मुक्ताई हा जी ज्ञानोबा तुकोबाची भाषा अगदी बोबड्या ओठामध्ये येते ना तेव्हा तिची ताकद आज तुम्ही सर्वांनी अनुभवली आहे. प्रत्येकाच्या डोळ्याला पाणीही आलं आणि शौर्यही अंगामध्ये जागृती झाली अशी जिची ख्याती आहे ती हरिभक्तीपरायण बाल कीर्तनकार वय वर्ष 12 सहाव्या वर्गामधली ही मुलगी आज 90 वर्षाला शिकवते आहे हे आजच्या युगाची हा मला असं वाटतं की आधुनिक स्त्रीची आध्यात्मिक जागृती यापेक्षा वेगळी नसावी म्हणून हरिभक्तीपरायण स्वातीदिदी बडे यांची सुद्धा चिखली शहरामध्ये आम्ही सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. एकदा ताईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माऊली गुरुदेव महिला सेवा समितीच्या सदस्यांनी पूज्य गुरुजीचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. कुणीही 2 मिनिटं उठायचं नाही. एवढ्या मोठ्या महान विभूती आपल्या व्यासपीठाला लाभतात हे आम्हा सर्व चिखलीकरांचं महदभाग्य आहे. भाऊंसारखी अनेक रत्न गुरुजींच्या करवी अवघ्या महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर देशातही परदेशातही पोहोचली आहेत अशी ज्यांची ख्याती आहे ते सन्माननीय भोयर गुरुजी यांचा या ठिकाणी माऊली गुरुदेव महिला सेवा समिती सन्मान करते आहे पूजन करते आहे. तसेच हा त्यांच्या धर्मपत्नी सुविद्धमाई यांच्या त्यांचं नाम मला परिचित नाही पण त्यांचाही या ठिकाणी हा माऊली गुरुदेव महिला सेवा समितीच्या वतीने अत्यंत सन्मान आहे. त्यांनाही साडी चोळी देऊन माऊली गुरुदेव महिला सेवा समिती त्यांचा सन्मान करते आहे. एकदा माईंसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे या चिमुकल्या मुक्ताईला घडवण्यामध्ये गुरु अधिक वडील अशी भूमिका दोहेरी जे बजावत आहेत ते हरिभक्तीपरायण बडे महाराज हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचे आम्ही अनंत ऋणी आहोत. अशी जडण घडण जर असेल तर मग मुक्ताई जनाई किंवा हा मा जिजाऊ मा साहेब सुद्धा जन्माला यायला किंवा तयार व्हायला वेळ लागणार नाही करिता महाराजांचाही या ठिकाणी माऊली गुरुदेव महिला सेवा समिती सन्मान करते आहे. एकदा येऊन पटकन पहावा विठ्ठल उजडी राहील उजड होऊन. त्याचप्रमाणे उद्याचे कार्यक्रम उजडी राहील उद्या सकाळी 5 वाजता काकडा भजन त्यानंतर विष्णू सहस्रनाम त्यानंतर गाथा भजन आणि त्यानंतर ठीक 1 वाजता श्रीमद भागवत कथा हरिभक्तीपरायण पूज्य शिवराज महाराज पवार श्रीधाम वृंदावन यांच्या मुखारविंदातून आपण श्रवण करणार आहोत तेव्हा सर्वांनीच याचा लाभ घ्यायचा.